रे दुकान থেকে जुगाय ಅಲ್ಲ ಏನ್ರಿ ಜೋ ಬಿಗಿ ಬಿಗಿ ಹಿಂಡ್ರೆ ಕಾಯ್ಡ ಹಿಂಡ್ಲುಸ್ ನೀ ಸೇಡ ಬಿಗಿ ಬಿಗಿ ಹಿಂಡ್ಸ್ನ ದಿರೇ ಗುರಿ ಹಿಂಡ್ಲುಸ್ ನೀರೆ ಸೆಂತಿ ಒಡೆ ಹಿಂಡ್ಲೆ ಇಸಿಗೆ ತುಯಿ ಸ್ಪೀಡ್ ಜೋ ಅಲ್ಲ अरे बम कौन दुकान है जुरा कौन दे काय टाकाय जुरा काय पिंडा काय लस रे दिंग्या काय लस केंता काय बनणार रे दिंग्या बोलना सेटा मन काय तो संदा रहिलस ने रे दिंग्या काय काय चोर माय काय बनणार रे बोलना अल माग रे बिगेले कितना मार कोदली रे सेटा 10 मार भाई ना उन्ना तक दे लाइक रे जुरेले मोड़ा पता है क्या आइडला आइडला ना जो यार मी मागे समान आ रे दिलो कल्या कल्या आदि दात मना दब दब लातो अले इन रिएक्ट पेंड जो विचार करना एरे भूलिया बोलन रे घरे केड़े बजे जब्बे खाली बे कुरकुर गाइस अभी नहीं बोलता अरे ज्ञान रे बेगे मस्तटा नाय अरे काटा देलस ने चंदन काटा हारी गोटा के ओंडा दुईटा बार दे एटा आचारी ओनगट नहीं कोलतर माजी ओनगट नहीं बोलले अच्छा संकाय बेटा काटे साला ऐसे अरे केते दुकान बोलस रे तू यारे अरे तुमर खाता रे गाड़ा गादा केड़ बजे सबे अबे एने काट रे एटा बाल्टी दारी गन रे गादा माय मा जेती ब्लॉग माने मा जेती हट बे अरे सेंती गड कोइली रे एबार त काय अरे दिख दे लुची बोल नाही रे पानी को दे लजी वाला लुची बोल लइसी रे अरे मो कांडा बोलस ने